आपल्या इथं अतिशय चांगल्या सगळ्या गोष्टी तिथं उपयोगी पडत होत्या. तळेगावची जागा उत्तम होती, तिथं वीज होती, तिथं पाणी होतं, कनेक्टिव्हिटी होती, कुशल अशा प्रकारचं मनुष्यबळ होतं, सगळं काही त्यांना पसंत होतं. आणि महाराष्ट्राची इलेक्ट्रॉनिक पॉलिसी, इथलं वातावरण सगळं त्याच्यासाठी अनुकूल होतं, अशा सगळ्या गोष्टी आहेत. परंतु काहीतरी वेगळ्या पद्धतीनं सांगायचं, आज आम्ही सत्तेवर असतो तर आम्ही तो जाऊनच दिला नसता, हे माझं जाहीरपणे त्या ठिकाणी सांगणं आहे. कारण डावोसला त्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी सुभाष देसाई, त्यावेळेसचे उद्योगमंत्री आणि पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांना पाठवलेलं होतं. अधिकारी लोक गेलेले होते, त्यांनी सगळी तिथं चर्चा पण केलेली होती आणि जवळपास तो प्रकल्प आपल्या राज्यामध्ये यायचं हे ठरलेलं होतं. अशा पद्धतीनं म्हणून मी काल का परवा जळगावमध्ये असताना पण सांगितलं की वो तरुणांनी ही गोष्ट लक्षात घ्या, आज तरुण जाईल तिथं आम्हाला भेटतात, इतरांना भेटतात, इथे राजकीय लोकांना भेटतात, आम्हाला नोकऱ्या द्या, नोकऱ्या द्या, नोकऱ्या द्या, नोकऱ्या द्या. आणि इथं मात्र इतके लाख तरुण तरुणींना नोकऱ्या लागणारा प्रकल्प जातो आहे. आणि बाकीचं काहीतरी नाही, हा गेला तरी आपण दुसरा आणू, अमकं करू, अशा प्रकारचे समजूत लहान मुलांची काढतात, तशा पद्धतीने काढायचा केवळ प्रयत्न करतात.